अमेरिकन फेअर सर्व्हिस सेंटर कल्चर एज्युकेशन या संस्थेतर्फे दरवर्षी 30 देशातील शालेय विद्यार्थ्यांची कल्चरल देवाणघेवाण या शिबिरासाठी निवड केली जाते. यंदाचं शिबिर जपान इथे होऊ घातलंय, तर भारतभरातून 3 विद्यार्थ्यांपैकी केवळ महाराष्ट्रातून एकमेव मन्मथ वीरभद्र शिवशेटे या विद्यार्थ्याची निवड करण्यात आली आहे. ही किचकट परीक्षा पास करून मन्मथ वीरभद्र शिवशेट्टे नांदेड जिल्ह्यातील धर्माबादच्या राजाराम काकांनी सहकार विद्याशाळेतील 10व्या वर्गातील विद्यार्थ्याने हे यश संपादन केलं आहे. कोणत्याही कोचिंग शिवाय त्याने हे यश मिळवलंय, केवळ शाळेतील शिक्षकांनी केलेलं मार्गदर्शन यामुळेच मला हे यश मिळाल्याचं मन्मथने सांगितलं आहे. धर्माबादच्या ह्या राजाराम काकांनी सहकार विद्या मंदिर संचालित, आमच्या धर्माबादचा अभिमान, शाळेचा अभिमान, आमच्याच शाळेमधला 10वीचा मुलगा मन्मथ हा आता जापानमध्ये 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी जात आहे. सांगताना गर्व होतो की भारतातून पूर्ण या बॅचमधून 3 मुलं चालले, त्याच्यातून महाराष्ट्रातून हा आपला पहिला मुलगा आहे आणि हा अभिमान आम्हाला भेटला खूप महत्त्वाची आणि गर्वाची बाब आहे. मन्मथ वीरभद्र शिवशेट्टी, मी राजाराम काकांनी सहकार विद्या मंदिरमधील शिकत असलेला एक विद्यार्थी आहे. मी आता सध्या 10वीमध्ये शिकत आहे. AFS कडून कार्यक्रम ठेवण्यात आला जे की एशिया काके असे प्रोग्राम होतं, त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलो आणि इंडियामधून जवळपास 10 ते 20 हजार जणं याच्यासाठी पार्टिसिपेट केले होते, पण फायनल रिझल्ट फक्त 3 जणांचा आलं. 3 जण फक्त इंडियामधून, होल ओव्हर इंडियामधून फक्त 3 जणं जाणार आहेत. एक जसं की महाराष्ट्रामधून मी एकटाच आहे, दक्षिण भारतातून मी एकटा आहे. सांस्कृतिक अदलबदल, जसं की कल्चरल एक्सचेंज प्रोग्राम आहे, जसं की आपण बघू इच्छिता की हरेका देशाच्या अलग अलग प्रांत संस्कृती प्रांत असतात, भाषा असतात, तर ते एक दुसरेबद्दल जे म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे ते जाणून घेण्याकरिता मी तिथं जात आहे.